शासन आपल्या दारी योजनेच्या खर्चावरून राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे आणि उद्धव ठाकरेंनी सरकारवर टीकेची झोड उठवली आहे. सरकारचा महत्वाकांक्षी उपक्रम अशी जाहिरात केल्या जाणाऱ्या या उपक्रमाचाच विरोधकांच्या या रडारवर आलेला आहे हा उपक्रम आणि विरोधकांकडून या उपक्रमावरच टीका होतीये. शासन आपल्या दारी उपक्रम विरोधकांच्या निशाण्यावर. मंडपाचा खर्च कोटींवर जात असल्याचा सुप्रिया सुळेंचा आरोप. उद्धव ठाकरेंचीही शासन आपल्या दारीवर टोलेबाजी. सरकारचा महत्वाकांक्षी उपक्रम म्हणून शासन आपल्या दारी या योजनेकडे पाहिलं जातं. या उपक्रमातून कोट्यवधी नागरिकांनी लाभ घेतल्याचा दावा सरकारनं केलाय. सरकारच्या या उपक्रमावर विरोधकांनी टीका करण्यास सुरुवात केली आहे. ज्या जिल्ह्यात शासन आपल्या दारी कार्यक्रम आयोजित करण्यात येतोय त्या ठिकाणी नुसत्या मंडप उभारणीवर 1 कोटींचा खर्च केला जात असल्याचा आरोप सुप्रिया सुळे यांनी केलाय. मंडप उभारणी आणि लाभार्थ्यांच्या वाहतुकीचा खर्च अनेक कोटींमध्ये जात असल्याचा आरोप करण्यात येतोय. सरकार आपल्या दारी कुणाच्या दारी 1 कोटी रुपये त्या फक्त त्या पेंडॉलला लागतो माहितीये तुम्हाला. कुणासाठी तो खर्च करताय? शासन आपल्या दारी म्हणजे माझ्या दारात येऊन तुम्ही स्कीम दिली पाहिजे. कार्यक्रम घेऊन 1 कोटी रुपये खर्च करू त्याच्यामुळे माझा तर विरोध आहे त्या शासन आपल्या दारी. एवढ्या जाहिराती करतात कुणाच्या पैशावर? शासन आपल्या दारी उपक्रमाच्या जाहिरातीवर वारेमाप उधळपट्टी केली जात असल्याचा आरोप करण्यात आलाय. शासन आपल्या दारी या उपक्रमावर उद्धव ठाकरेंनी खास त्यांच्या शैलीत टोलेबाजी केली आहे. सरकार आपल्या दारी आणि दुष्काळ पुरावरी अशी परिस्थिती आहे. सरकार नुसतं खापा मारत आहे. हे तिरबांगडे सरकार आहे. तीन तिघडा काम बिघडा असं म्हणतात ते तिरबांगडे सरकार आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना फक्त फेसबुकवर होते असा प्रतिटोला सत्ताधाऱ्यांनी लगावला. तर ठाकरेंनी महायुती सरकारवर केलेली टीका निराधार असल्याचं शंभुराज देसाईंचं म्हणणं आहे. जे अडीच वर्ष मुख्यमंत्री पदासारख्या संविधानिक पदावरती असताना सुद्धा कधी शेतकऱ्याच्या बांधावर गेले नाही. त्यांनी शासन आपल्या दारी येऊन काय केलं, तुम्हाला काय मिळालं का, अशा पद्धतीनं जे वक्तव्य केलेलं आहे ते पूर्णतः निराधार आहे. शासन आपल्या दारी या योजनेची जाहिरातबाजी केली जातीये. निवडणुकीत या योजनेच्या यशस्वीतेवरून मतं मागितली जाऊ शकतात. त्यामुळे विरोधकांनी ही योजना कशी फेल आहे अशी टीका करायला सुरुवात केली आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकशाही मराठी. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.